मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना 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 गजानना गजवदना गजानना गजवदना गजानना गजवदना गजानना गजवदना गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी घडो तुझी सेवा रे देवा घडो तुझी सेवा देवा घडो तुझी सेवा देवा घडो तुझी सेवा गौरीचा नंदना मोरया गजानना गजवदना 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 ओम गणानान्त्वा गणपतिं गोवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पद आन शृण्वन्नो दिविसीदसादनम् ओम नमो नमो गणेशाय विघ्नेशाय नमो नमः विनायकाय वैत्रभ्यं विकृताय नमो नमः परसिद्धिविनायकाचे 26वा वर्धापन उत्सव हे तुमच्या चरणाकडे हे आता आज शुक्रवार 22 दिनांक आज शुक्रवार निमित्ताने धार्मिक विधी सकाळीपासून पुण्यावाचन गणपती नांदी श्राद्ध रुद्र होम तसेच नवग्रह होम आणि तसेच सत्व कलातत्व होम आणि तत्प्रमाणे दुर्गा श्रीसूक्त होम आणि तशा रीतीने जे काही असा गणपती आतरणशेषा मोदक सहित हवन हे करून घेता असा सगळे भक्तगणा प्रतिवार्षिकप्रमाणे हे करता असा आणि त्याचप्रमाणे हे भक्तगणांक जमलेले असा भक्तगणांक हे येणाऱ्या कॉलनीक भक्तगणांक आणि 10 जणांक सगळ्यांक बरें जावून जाय अशे रितीने जे की असा प्रतिवार्षिकप्रमाणे गणपतीच्या वर्धापन उत्सव प्रतिवार्षिक प्रमाणे चललेले असा त्यांना संपूर्ण कृपा प्रसाद हे लोकांक भक्तगणांक असून जाय आयुर आरोग्य दिवं कल्याण करणी सुखी कुटुंब करदी म्हणून मागता।